श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9. तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. परी प्रौढी न बोलले होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी. दे यावे अवधान, हे माझी विनवणी सलगीची. का जे लळयांचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती. जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी. तुमचे या दिठीवेयाची ये बोले, सासिन्नले प्रसन्नतेचे मळे. ते सावली देखो निलोळे, श्रांतुजी मी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डो, म्हणून आपुले या स्वेच्छा बोलावो लावो. येतही जरी सलगी करू बेहो, तरी निवो केपा. ना तरी बाळक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली. ते चोज करूनी माऊली रिझे जेवी. तेवी तुम्हा संतांचा पडी आहो, कैसे नितरी आम्हावरी हो. या बहुआ आळुकी जी आहो, सलगी करीत. वाचूनी माझी ये बोलती ये योग्य ते, सर्वज्ञ भवादृश श्रोते. काही धड्यावरी सारस्वते पढो सिकिजे. अवधारा आवडे तेसणा धुंदुरू, परी महातेजी न मिरवे. काय करू अमृताची या ताटी ओगरू, ऐसी रसोय कैची. हा हो हिमकरा विजणे, की नादापुढे ऐकवणे. लेणी आसी लेणे, हे कही आती. सांगा परिमळे काय तुरुंबावे, सागरे कवणी ठाई नहावे. हे गगनची अडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणा हे होये. ऐसे वक्तृत्व कवडा आहे, जेणे रिझा तुम्ही. तरी विश्व प्रकटित या गभस्ती, काही हातीवेन न कीजे आरती. का चुळोदके अपांपती अर्घ्यू नेदिजे. प्रभू तुम्ही महेशाचिया मूर्ती, आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती. म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकारा. बाळक बापाची ये ताटी रिगे, आणि बापा तेची जेवू लागे. की तो संतोष लेनी वेगे मुख ओढवी. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करीत असे बाळमती, तरी तुम्ही संतोष जे ऐसी जाती प्रेमाची असे. आणि तेणे आपुलेपणाचे नि मोहे, तुम्ही संत घेतले आहा बहुये. म्हणून केलिया सलगीचा नोहे, आभार तुम्हा. अहो तान्हयाचे लागे झटे, तेणे अधिकची पान्हा फुटे. रोषे प्रेम दुणवटे, पर्यंत याचेनी. म्हणून मज लेकुर वाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदैले. ते चेईले ऐसे जी जाणवले, या लागी बोलिलो. एरवी चांदणे पिकबीजता आहे चेपणी, की वारया घापता आहे वाहणी. हा हो गगनाग वसणी गुंफिजत असे. ऐका पाणी ओथिज वावे न लगे, नवनीती माथुला न रिगे. तेवी लाजिले व्याख्यान निगे, देखवून जयाते. हे असो शब्द ब्रह्म जिये बाजे, शब्द मावळलिया निवांतु निजे. तो गीतार्थू मराठिया बोलीजे, हा पाडू काही. परी ऐसाई मज दिवसा, तो पुढती याची एकी आशा. जे धिटिवा करुनी भवातृषा, पर्यंत यावो आवे. तरी आता चंद्रापासौनी नवविते, जे अमृताहूनी जीवविते. तेणे अवधाने की जो वाढते, मनोरथा माझिया. का जै दिठिवा तुमचा वर्षे, तै सकलार्थ सिद्धी मती पिके. एरवी कोंभैला उन्मेषू सुखे, जरी उदास तुम्ही. सहजे तरी अवधारा, वक्तृत्वा अवधानाचा होय चारा. तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयांची. अर्थू बोलाची वाट पाहे, ते तर अभिप्रायोचे अभिप्राया ते विये. भावाचा फुलवरा हो तुझाये मतिवरी. म्हणून संवादाचा सुवाव ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते ओळे. श्रोता दुचिता तरी वितुळे, मांडला रसू. अहो चंद्रकांतू द्रवता कीर होये, परी ते हातवटी चंद्रिकी आहे. म्हणून वक्ता तो वक्ताची वक्ता नोहे, श्रोतेनी विण. परी आता आमुते गोड करावे, ऐसे तांदुळी काय सया विनवावे. साई खडेनी का प्रार्थावे सूत्रधाराते. तो काही बाहुलियांची काजा नाचवी,
की आपुली ये जाणीवेची कला वाळवी, म्हणून आम्हा यया ठेवा ठेवी काय काज. तव श्री गुरु म्हणती काय झाले, हे समस्तही आम्हा पावले. आता सांगे जे बोलिले नारायणे. तेथ संतोषोनी निवृत्तीदासे, जी म्हणून उल्हासे अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते झाले. अर्जुना, हेची बीज पुढती सांगिजेल तुझ, जे हे अंतःकरणीचे गुज जीवाचे. येणे माने जीवाचे ये फोडावे, मग गुज कापा मज सांगावे. ऐसे काही स्वभावे कल्पिसी जरी, तरी पर्येसी गा प्राज्ञा. तू आस्थेची संज्ञा, बोलिली ये गोठी अवज्ञा नेणसी करू. म्हणून गूढपणा आपुले मोडो, वरी न बोलणेही बोलावे घडो. परी आमुचिये जीवीचे पडो तुझ्या जीवी. अगा थानी कीर दूध गूढ, परी थानासीची नव्हे गोड. म्हणून सरोका सेवितयाची चाड, जरी अनन्यू मिळे. मुडाहुनी बीज काढिले, मग निरोळलिये भुई पाखिरिले. तरी ते सांडी विखुरी गेले म्हणून काही. या लागी सुमनू आणि शुद्धमती, जो अनिंदकू अनन्य गती. पै गौप्य तर परी तया प्रती चावळीचे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणीही, तुझ वाचून आणू नाही. म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. आता किती नावा नावा गुज म्हणता, कानडे वाटेल तुझ. तरी सांगेन ज्ञान सहज विज्ञानेसी. परी तेची ऐसेनी निवाडे, जैसे भेसळले खरे कुडे. मग काळीजे फाडो वाडे पारकोनिया. का चाचुचेनी सांडसे, खांडीजे पयपाणी राजहंसे. तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. मग वारयाची या धारसा, पडिला कोंडा नुरेच जैसा. आणि अवकणाचा अपैसा राशी जोडी. तैसे जे जाणितले यासाठी, संसाराची या गाठी लावूनी. बैसवी पाटी मोक्षश्रेयेच्या. जे या जाणणे या विद्यांच्या गावी, गुरुत्वाची आचार्य पदवी. जे सकळ गुह्या गोसावी पवित्रा राहो. आणि धर्माचे निजधाम, तेवीची उत्तमाचे उत्तम. जया येता नाही काम जन्मांतराचे. मोटके गुरुमुखे उदयी जत दिसे, आणि हृदयी स्वयंभचे असे. प्रत्यक्ष फावो लागे तैसे आपैसया. तेवीची गा सुखाच्या पावटी चढता, येई जे याच्या भेटी. मग भेटलिया कीर मिठी भोगणिया ही पडे. परी भोगाची ऐलीकडे मेरे, चित्त उभे ठेले सुखाभरे. ऐसे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म. पैंगा आणि काही एक ययाचे, जे हाता आले तरी न वचे. आणि अनुभविता काही न वेचे, वरी विटेही ना. येथ तरी जरी तार्किका, ऐसी हन घेसी शंका. ना एवढी वस्तू हे लोका उरली केवी पा. एकोत्तरे याची या वाढी, जे जळतीय आगी घालिती उडी. ते अनायास स्वगोडी सांडिती केवी. तरी पवित्र आणि रम्य, देवीची सुखोपाये सुगम्य. आणि स्वयं सुख परमधर्म्य, वरी आपण पा जोडी. ऐसा आघवाची सुखाडू आहे, तरी जना केवी पा उरोला आहे. हा शंकेचा ठाव कीर होये, परी न धरावी तुवा. पाहे पहा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड. परी ते अभेरुनी गोचिड अशुद्ध काय नेगती. का कमलकंदा आणि दर्दुरी, नांदणूक एकाची घरी. परी पराग सेविजे भ्रमरी, एरा चिखलूची उरे. ना तरी निदैवाच्या परिवरी, लोह्या रुतलिया आहाती सहस्त्रवरी. परी तेथ असोनी उपवास करी, अथवा दरिद्रे जिये. तैसा हृदयामध्ये मी राम, असता सर्व सुखांचा राम. की भ्रांतासी काम विषयावरी. बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिरिता गळाळा. तोडिला परिसू बांधिला गळा, शुक्तीला भे. तैसी अहम ममतेची या लवड सवडी, मातेन पवतीची बापुडी. म्हणून जन्म मरणाची दुथडी, डहुळते ठेली. एरवी मी तरी कैसा,
भानु मुखाप्रती भानुका जैसा, कहीं दिसे न दिसे ऐसा वाणीचा नोहे. माझे या विस्तारपणे नावे, हे जगची नोहे आघावे. जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही. का बीजची जाले तरू, अथवा भांगारची अलंकारू. तैसा मज एकाचा विस्तारू, ते हे जग. हे अव्यक्तपणे थिजले, तेची मग विश्वाकारे ओथी चले. तैसे अमूर्त मूर्तिमय विस्तारले, त्रैलोक्य जाणे. मदादि देहांते ये अशेषही भूते, पै माझ्या टाई बिंबते, जैसे जळी फेन. परितया फेना आतू पाहता, जेवी जळ न दिसे पांडुसुता. ना तरी स्वप्नीची अनेकता, चेईलिया नोहिजे. तैसी भूते ये माझ्या ठाई बिंबती, तया माझी मी नाही. या उपपत्ती तुझ पाही सांगितली या मागा. म्हणून बोललिया बोलाचा अतिसो न कीजे, यया लागी हे असो, तरी मज आतु पैसो दिठी तुझी. आमुचा प्रकृती पहिली कडील भाव, जरी कल्पने विण लागसी पाहो. तरी मज माझी भूते हेही वाओ, जे सर्व मी म्हणोनी. एरवी तरी संकल्पाची सांज वेळे, नावेक तिमिरेजती बुद्धीचे डोळे. म्हणोनी अखंडितची परी झावळे, भूत भिन्न ऐसे देखे. तेची संकल्पाची सांज जै लोपे, तै अखंडितची आहे स्वरूपे. जैची शंका जात खेओ, लोपे सापपण माळेचे. एरवी तरी भूमी आतवनी स्वयंभ, काय घडे गाळगे यांचे निगती कोंभ. परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की. ना तरी सागराच्या पाणी, काही तरंगाची आहाती खाणी. ते अवांतर करणी वारयाची नव्हे. पाहे पा कापसाच्या पोटी, काय कापडाची होती पेटी. तो विडीतयाची या दिठी कापड झाला. जरी सोने लेणे होऊनी घडे, तरी तयाचे सोने पण न मोडे. एरू अलंकारू तो वरिचिलीकडे, लेतयाचे निभावे. सांगे पडिसादाची प्रत्युत्तरे, का आरिसा जे आविष्करे. ते आपुले की साचोकारे तेथेचे होते. तैसिये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूत भावना आरोपी. तयासी तयाच्याची संकल्पी, भूताभासू असे. तेची कल्पिती प्रकृती पुरे, तरी भूताभासू आधीच सरे. मग स्वरूप उरे एकसरे निखळ माझे. हे असो अंगी भरली या भवंडी, जैशा भोवत दिसती अरडी दरडी. तैसी आपुलिया कल्पना, अखंडी गमती भूते. तेची कल्पना सांडून पाही, तरी मी भूते माझी आठाई. हे स्वप्नी परी नाही, कल्पावया जोगे. आता मी एकू भूता ते धरता, अथवा भूता माझी मी असता. या संकल्प सन्निपाता आतुली बोलिया. म्हणून पर्येसी गा प्रियोत्तमा, मी विश्वेसी विश्वात्मा. जो या लटिकिया भूतग्रामा, भाव्यू सदा. रश्मीचेनी आधारे, जैसे नाही तेची मृगजळ आभासे. माझ्या ठाई भूत जात तैसे, आणि माते भावी. मी ये परीचा भूत भावनू, परी सर्व भूतेसी अभिन्यू. जैसे प्रभा आणि भानू एकची ते. हा आमचा ऐश्वर्य योगू, तुवा देखिला की सांगू. आता सांगे काही येत लागू भूतभेदाचा असे. या लागी मज पासवनी भूते आने नव्हती. हे निरुते आणि भूता वेगळिया माते, कहीच न मनी हो. पै गगन जेवढे जैसे, पवनूही तेवढाचे असे. सहजे आलवलिया वेगळा दिसे, एरवी गगन ते तो. तैसे भूतजात माझ्या ठाई कल्पिजे, तरी आभासे काही. निर्विकल्पी तरी नाही, तेथ मी आघवे. म्हणून नाही आणि असे, तेची कल्पिते. हे कल्पनेचे नि सौरसे, जे कल्पनालोपी भ्रवशे आणि कल्पने सवे होय. तेची कल्पिते मुदल जाये, तै के असे नाही हे आहे. म्हणून पुढती तू पाहे, हा ऐश्वर्य योगू. ऐसिया प्रतिती बोध सागरी, तू आपण पेयाते कल्लोळू एकू करी. मग जव पाहसी चराचरी, तव तूची आसी.
या जाणणे ह्याचा चेव तुझा आला ना. म्हणती देव तरी आता द्वैत स्वप्न वाओ झाले की ना. तरी पुढती जरी विपाये बुद्धीसी कल्पनेची झोप ये. तरी अबोध बोधू जाये जे स्वप्नी पडिजे. म्हणून ये निदेची वाट मोडे निखिळ उद्बोधाचेची आपण पे घडे. ऐसे सुवर्म जे आहे पुढे ते दावो आता. तरी धनुर्धरा धैर्या निके अवधान देई धनंजया. पै सर्व भूताते माया करी हरी गा. जिये नाव का प्रकृती जे द्विविधा सांगितली तुझ प्रती. एकी अष्टभेद व्यक्ती दुजी जीवरूपा. हा प्रकृती विशो आघवा तुवा मागा परिसलासे पांडवा. म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. तरी ये माझी ये प्रकृती महाकल्पाच्या अंती. सर्व भूते अव्यक्ती ऐक्यास येती. ग्रीष्माच्या अतिरसी सबीजे तृणे जैसी. मागवती भूमीसी सुलीने होती. का वार्षीय ढिंडे पिठे जै शारदीयेचा अनुघडू पुठे. तै घनजात आटे गगनीचे गगनी. ना तरी आकाशाची एक खोपे वायू निवांत चिलोपे. आणि तरंगता हरपे जळी जेवी. अथवा जागिनलिये वेळे स्वप्न मनीचे मनीची मावळे. तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादि पुढती मीची सृजी ऐसी वदंती. तरी तिये विषयी निरुती उपपत्ती ऐके. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीय सहजे अधिष्ठी. तेथ तंतु समवाये पटी जेवी विणावणी दिसे. मग तिये विणावणीचेनी आधारे लहाना चौकडिया पटत्व वरे. तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे विरजयाचेनी संगे दूध आटळी जो लागे. तैसी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाची. बीज जळाची जवळी कला आहे आणि तेची शाखोपशाखा होय. तैसे मज करणे आहे भूतांचे. अगा हे नगर राये केले यया म्हणणेया कीरसाचपण आले. परी निरुते पाहता काय शिंडले रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठी ते कैसे. जैसा स्वप्नी जो असे मग तोची प्रवेशे जागृत दशे अवस्थे. तरी स्वप्नवनी जागृती येता काय पाय दुखती पांडुसुता. की स्वप्ना माझी असता प्रवासो होय. या आघवेयाचा अभिप्रायो काही. जे हे भूतसृष्टीचे काही मज एकही करणे नाही ऐसा अर्थू. जैसी राये अधिष्ठली प्रजा व्यापारे आपुला लिया काजा. तैसा प्रकृती संगू माझा एर करणे ते येचे. पाहे पहा पूर्ण चंद्राची या भेटी समुद्री भरते अपार दाटी. तेथ चंद्रासी काही किरीटी उपका पडे. जडपण जवळिका लोह चळे तरी चळो का. कोण सिणू भ्रामका सन्निधानाचा. किंबहुना या परी मी निज प्रकृती ते अंगीकारी. आणि भूतसृष्टी एकसरी प्रसरोची लागे. जो हा भूतग्रामो आघवा असे प्रकृती आधीन पांडवा. जैसी बीजाचिया वेल पालवा समर्थ भूमी. नातरी बाल्यादिका वयसा गोसावी देह संयोगू जैसा. अथवा घनावळी आकाशा वार्षिये जीवी. का स्वप्नासी कारण निद्रा तैसी प्रकृती हे नरेंद्रा. यया अशेषाही भूतसमुद्रा गोसाविणी गा. स्थावरा आणि जंगमा स्थूला आणि सूक्ष्मा हे बहु असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ. म्हणून भूते हन सृजावी का सृजली प्रतिपाळावी. ये करणी न येती आघवी आमुची या अंगा. जळी चंद्रिकेची या पसरती वेली ते वाढो चंद्रे नाही केली. जेवी केली तेवी माते पावोनी ठेली दूरी करमी. आणि सुटली या जळाचा लोटू न शके धरू सैंधवाचा घाटू. तेवी सकळ कर्मा मीची सेवटू काय बांधी ती माते. धूमरजाची पिंजरी वाजते या वायू ते हो करी. जरी का सूर्यबिंबा माझारी अंधारे रिघे. हे असो पर्वताची ये हृदयीचे जेवी पर्जन्यदारी न खोचे. तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज. एरवी ये प्रकृती विकारी एकू मीची असे अवधारी. उदासीनाची या परी करी ना करवी. जैसा दीपू ठेविला परिवरी
कवणा ते नियमी ना निवारी आणि कवण कवणीये परी राहटे तेही नेणे. तो जैसा का साक्षीभूतू ग्रह व्यापार प्रवृत्ती रहितू तैसा भूतकर्मी अनासक्तो मी भूती असे. हा एकूच अभिप्रायो पुढती काय सांगो यया उपपत्ती तरी एके वेळा सुभद्रापती तुले जाण. जैसा लोकचेष्टा समजता हा निमित्त मात्र का सविता तैसा जगत प्रभवी मी पांडुसुता हे तो होई. का जे मिया अधिष्ठलिया प्रकृती होता ती चराचराची या संभूती म्हणून मी हेतू हे उपपत्ती घडेया. आता येणेची उजेडे निरुते निहाळी पाया युगाते जे माझ्या ठाई भूते परी मी भूती नाही. अथवा भूते माझ्या ठाई आणि भूता माझी मी नाही या खुणा तू काही चुको नको. हे सर्वस्व आमुचे गूढ दाविले म्या तुझ उघड आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी. हा दंश जव नये हाता तव माझे साचोकार पण पार्था न सापडेगा सर्वथा जेवी तुशी कणू. एरवी अनुमानाचे नि पैसे आवळे कीर कळले ऐसे परी मृगजळाचे नि ओलांशे काय भूमिती मे. जे जाळ जळी पांगिले तेथ प्रतिबिंब दिसे आतुडले मग थडिये काढून झाडिले तेव्हा बिंब के सांगे. तैसे बोलवरी वाचावळे वायाची झाकविती प्रतितीचे डोळे मग साचोकारे या बोधा वेळे आथी ना होईजे. किंबहुना भवा भिया आणि साचे चाड जरी मिया तरी तुम्ही गा उपपत्ती या जतन करा. एरवी वेधली दिटी कवळे तै चांदणे याते म्हणे पिवळे तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. ना तरी ज्वरे विटाळले मुख मग दुधाते म्हणती विख तेवी अमानुषा मानुष मानिती माते. म्हणून पुढती धनंजया झणे विसरसी या अभिप्राया जे एरी स्थूल दृष्टी वाया जाईल गा. पै स्थूल दृष्टी देखीजे माते ते न देखणे जाण निरुते जैसे स्वप्नीचे नि अमृते अमरा नोहीचे. एरवी स्थूल दृष्टी मूढ माते जाणती कीर दृढ परिते जाणणेची जाणणे आड गौन टाके. जैसा नक्षत्रांची या आभासासाठी घातू झाला तया हुंसा माझी रत्नबुद्धीची या आशा म्हणून या सांगे गंगा या बुद्धी मृगजळ ठाकोनी आलियाचे कवण फळ काही सुरतरू म्हणून बाबुळ सेविली करी. हा निळेयाचा दुसरा या बुद्धी हातू घाली जे विखारा का रत्ने म्हणून गारा वेची जाती पै. अथवा निधान हे प्रकटले म्हणून कदिरांगार खोळे भरिले का सावली नेणता घातले कुहा सिंहे. तेवी मी म्हणून प्रपंची जी ही बुडी दिदली कृतनिश्चयाची ती चंद्रासाठी जळीची प्रतिमा धरिली. तैसा कृतनिश्चयो वाया गेला जैसा कोणी एकू कांजी पियाला मग परिणाम पाहो लागला अमृताचा. तैसे स्थूळाकारी नाशवंते भरवसा बांधोनी चित्ते मन पाहती मज अविनाशाते तरी कैसेनी दिसे. अगा पश्चिम समुद्रीची या तटा निगिचता आहे पूर्वेची वाटा की कोंढा कांडिता सुबटा कणू आतुडे. तैसे विकरले स्थूळ जाणितले या मी जाणवतच आहे केवळ काय फेणू पिता जल सेविले होय. म्हणून मोह बळे मनोधर्मे हेची मानूनी संभ्रमे येथीची जिये जन्म कर्मे तिये मजची म्हणती. येतुलेनी अनामा नाम मज अक्रियासी कर्म विदेहा देहधर्म आरोपिती मज आकार शून्य आकारू निरुपाधिका उपचारू विधी विवर्जिता व्यवहारू आचाराधिक मज वर्णहीना वर्णू गुणातीतासी गुणू मज अचरणा चरणू अपाणिया पाणी मज अमेया मान सर्वगतासी स्थान जैसे निद्रे माझी वन निदैला देखी. तैसे अश्रवणा श्रोत्र मज अचक्षुका नेत्र अगोत्रा गोत्र अरूपा रूप मज अव्यक्ता व्यक्ती अनार्थासी आरती स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा. मज अनावरणा आवरण अभूषणा भूषण मज सकळ कारणासी कारण मानिती ते मज सहजाते करीती
स्वयंभाते प्रतिष्ठिती निरंतराते आवाहती विसर्जिती पै. मी सर्वदा स्वतः सिद्धू, मी बाळ तरुण वृद्धू, मज एक रूपा संबंधू जाणती ऐसे. मज अद्वैतासी दुजे, मज अक्रियासी काजे, मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती. मज कुळाचे कुळ वानिती, मज नित्याचेनी निधने शिणती, मज सर्वांतरा कल्पिती अरिमित्र गा. मी स्वानंदाभिरामू, तया मज आणि सुखाचा कामू, मी आघवाची असे समू की म्हणती एकदेशी. मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कै पक्ष करी, आणि कोपोनी एका मारी हेच रुडविती. किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष धर्म प्राकृत, तयाचे नाव ऐसे विपरीत ज्ञान तयांचे. जेव्हा आकारू एकू देखती, तेव्हा हा देव ऐसे म्हणती. मग तोची बिघडलिया टाकीती नाही म्हणून. माते येणे येणे प्रकारे, जाणती मनुष्य ऐसेनी आकारे. म्हणून ज्ञानचिते अंधारे ज्ञानासी करी. या लागी जन्मले ते मोघ, जैसे वार्षिये विण मेघ, ना तरी मृगजळाचे तरंग दुरवनी पहावे. अथवा कोल्हेरीचे असिवार, ना तरी ओडंबरीचे अलंकार, की गंधर्व नगरीचे आवार आभास. साबरी वाढीनले या सरळा, वरी फळ नाही आत पोकळा, का स्तन झाले गळा शिळीयेचे. तैसे मूर्खांचे तया जियाले, आणि धिक्कर्मही तयांचे निपजले. जैसे सावरी फळ आले घेपे ना दिजे. मग झेन काही ते पडिनले, ते मरकटे नारियल तोडिले, का अंधळे या हाती पडले मोती जैसे. किंबहुना तयांची शास्त्रे, जैसी कुमारी हाती दिदली शस्त्रे, का अशौची मंत्रे बीजे कथिली. तैसे ज्ञानजात तया, आणि काही आचरले गा धनंजया, ते आगवेची गेले वाया. जे चित्तहीन पै तमोगुणाची राक्षसी, जे सद्बुद्धी ते ग्रासी, विवेकाचा ठावची पुसी निशाचरी जे. तिये प्रकृतीवर पडे झाले, म्हणून चिंतेचेनी कपोले गेले, वरी तामसी येचे पडिले मुखा माझी. जेथ आशेची लाळे आतू, हिंसा जीव लोळे, तेवीचे असंतोषाचे चाकळे अखंड चगळी. जे अनर्थाचे कानवेरी, आवाळुये चाटिती निगे बाहिरी. जे प्रमाद पर्वतीची दरी सदाची मातली. जेथ द्वेषाची या दाढा, कसासा ज्ञानाचा करीती रगडा. जे त्वगस्थी गवसणी मूढा स्थूळबुद्धी, ऐसे आसुरिये प्रकृतीचे तोंडी. जे झाले गा भूतउंडी, ते बुडवून गेले कुंडी व्यामोहाच्या. एवं तमाची ये पडिले गर्ते, न पवतीची विचाराचे निहाते. हे असो ते गेले जेथे, ते शुद्धी नाही. म्हणून असतू ये वायाणी, कायसी तया मूर्खांची बोलणी. वाया वाढविता वाणी सिणैल हन. ऐसे बोलिले देवे, तेथ जी म्हणितले पांडवे. ऐके वाचा जेथ विसवे, ते साधू कथा. तरी जयांची ये चोखटे मानसी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी. जया निदैल या ते उपासी वैराग्य गा. जयांची या आस्थेची या सद्भावा तू, धर्मू करी राणीवा. जयांची ये मती ओलावा विवेकासी. जे ज्ञान गंगे न्हाले, पूर्णता जे ऊनी धाले. जे शांतीसी आले पालव नव्हे, जे परिणामा निघाले कोंब. जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबळूनी भरिले. जया भक्तीची येतुली प्रीती, जे कैवल्याते परासर म्हणती. जयांची ये लिले माझी नीती जियाली दिसे. जे आघवाची करणी, लिहिले संयतीची लेणी. जयांचे चित्त गवसणी व्यापका मज. ऐसे जे महानुभाव, दैवे प्रकृतीचे दैव. जे जाणून या सर्व स्वरूप माझे. मग वाढतेनी प्रेमे, माते भजते जे महात्मे. परी दुजेपण मनोधर्मे सिवतले नाही. ऐसे मीची होऊनी पांडवा, करीती माझी सेवा. परी नवलाओ तो सांगावा, असे ऐक. तरी कीर्तनाचे नि नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे. जे नावच नाही पापाचे ऐसे केले. यमदमा अवकळा आणिली, तीर्थे ठाया वरवणी उठविली. यमलोकीची ठाकविली राहटी आगवी. यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कोणाते दमावे. तीर्थे म्हणती काय खावे, दोष औषधा नाही. ऐसेनी माझेनी नामघोषे, नाही करीती विश्वाची दुःखे. आघवे जगची महासुखे, दुमदुमित भरले.
ते पहाटे वीण पाहावित, अमृते वीण जीववित, योगे वीण दावित कैवल्य डोळा. परी राया रंका पाडू धरू, नेणती सानेया थोरा कडसणी करू, एक सरे आनंदाचे आवारू होत जगा. कही एखादेन वैकुंठा जावे, ते तीही वैकुंठची केले आघवे. ऐसे नाम घोष गौरवे धवळले विश्व. तेजे सूर्यू तैसे उजळ, परी तो अस्तवे हे किडाळ. चंद्र संपूर्ण एकाधी वेळ, हे सदा पुरते. मेघू उदारू परी ओसरे, म्हणून उपमेसी नुपकरे. ते निशंकपणे सपाकरे पंचानन. तयांची वाचे पुढा भोजे, नाम नाचे माझे. जे जन्मशती ओळगिजे एकोळ यावेया. तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबीही न दिसे. वरी योगियांचीही मानसे उमरडो निजाय. परी तया पाशी पांडवा, मी आरपला गिमसावा. जेथ नाम घोषू बरवा, करीती ते माझा. कैसे माझ्या गुणी धाले, देश काळा ते विसरले. कीर्तने सुखी झाले आपण पाची. कृष्ण विष्णू हरी गोविंद, यया नामांचे निखिल प्रबंध. माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. हे बहु असो या परी, कीर्तित माते अवधारी. एक विचरती चराचरी पांडुकुमरा. मग आणिक ते अर्जुना, सावियाची बहुआ जतना. पंच प्राण मना पाढाऊ घेती. बाहिरी यमनियमांची काठी लाविली, आतू वज्रासनाची पवळी पन्नासिली. वरी प्राणायामाची मांडली वाहती यंत्रे. तेथ उल्हाट शक्तीचेनी युजेडे, मन पवनाचेनी सुखाडे. 17 पाणी आडे बळियाविले. तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली, विकारांची सपिले बोहिली. इंद्रिये बांधवनी आणिली हृदयात. तव धारणा वारू दाटिले, महाभूतात एकवटिले. मग चतुरंग सैन्य निवटिले संकल्पाचे. तयावरी जैतरे जैत, म्हणून ध्यानाचे निसाण वाजत. दिसे तन्मयतेचे झळकत एक छत्र. पाठी समाधी श्रेयेची या शेषा, आत्मानुभवू राजसुखा. पट्टाभिषेकू देखा समरसे झाला. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन. आता ऐक सांगो आन, जे करीती एक. तरी दोन्ही पालव वेरी, जैसा एक तंतू अंबरी. तैसा मी वाचूनी चराचरी जाणती ना. आदी ब्रह्मा करुनी, शेवटी मशकू धरुनी. माझी समस्त हे जाणवनी स्वरूप माझे. मग वाढ धाकुटे न म्हणती, सजीव निर्जीव नेणती. देखलिये वस्तू लुंटती मीची म्हणवनी. आपुले उत्तमत्व नाठवे, पुढील योग्यायोग्य नेणवे. एकसरे व्यक्तिमात्राचे नावे नमूचे आवडे. जैसे उंचीहून उदक पडले, ते तळवटूवरी ये उगले. तैसे नमिजे भूत देखिले, ऐसा स्वभाव तयांचा. का फळलिया तरुची शाखा, सहजे भूमिसी उतरे देखा. तैसे जीव मात्रा शेखा खालावती ते. अखंड अगरवता होऊन असती, तया ते विनयो हेची संपत्ती. ते जय जप मंत्रे अर्पिती माझ्या ठाई. नमिता मानाभिमान गळले, म्हणून अवचिते मीची झाले. ऐसे निरंतर मिसळले उपासिती. अर्जुना हे गुरवी भक्ती, सांगितली तुझपती. आता ज्ञान यज्ञे यजिती, ते भक्त ऐके. परी भजन करीती हातवटी, तू जाणतू आहासी किरीटी. जे मागा या गोठी केली आम्ही. तो आतीजी अर्जुन म्हणे, हे दैविकिया प्रसादाचे करणे. तरी अमृताची आरोगणे, काय पुरे म्हणवे. या बोला तू नंते, लागट देखिले तयाते. की सुखावलेनी चित्ते डोलतसे. म्हणे भले केले पार्था, एरवी हा अनवसरू सर्वथा. परी बोलवी तसे आस्था तुझी माते. तव अर्जुन म्हणे, हे काय चकोरे विण चांदणेची नाही. जग निवविजे हा तयाच्या ठाई स्वभाव ओकीजी. एरे चकोरे तिये आपुलिये चाडे. चाचू करीती चंद्राची एकडे. तेवी आम्ही विनवू ते थोडे, देवो कृपा सिंधू. जे मेघू आपुलिया प्रौढी, जगाची आरतीची दवडी. वाचूनी चातकाची तान केवडी, तो वर्षाव पाहुनी. परी चुळाई एकाची या चाडे, जेवी गंगेतेची टाकणे पडे. तेवी आर्त बहु का थोडे, तरी सांगावे देवा. तेथ देवे म्हणितले, राय जो संतोष आम्हा झाला आहे, तयावरी स्तुतीस आहे. ऐसे उरले नाही. पै परिस तू आहास निकिया परी.
तेची वक्तृत्वा वराडिक करी ऐसे परस्करोनी तया ते हरी आदरिले बोलू. तरी ज्ञान यज्ञू तो एवं रूपू तेथ आदि संकल्पू हा योपू महाभूते तो मंडपू भेदू तो पशु. मग पाचांचे जे विशेष गुण अथवा इंद्रिये आणि प्राण हेची यज्ञोपचार वरण अज्ञान घृत. तेथ मनबुद्धीची या कुंडातू ज्ञान हा अग्नी फुडा साम्य ते सोहाडा विधी जाणे. सविवेक मती पाटव तेची मंत्रविद्या गौरव शांती संयती सृक सर्व जीव यजवा. तो प्रतितीचेनी पात्रे विवेक महामंत्रे ज्ञानाग्नी होत्रे भेदुनाशी. तेथ अज्ञान सरवनी जाये आणि यजता यजन हे ठाये आत्मसमरसे न्हाये अवभृती जेव्हा. तेव्हा भूते विषय करणे हे वेगळाले काही न म्हणे आघावे एकची ऐसे जाणे आत्मबुद्धी. जैसाच येईला तो अर्जुना म्हणे स्वप्नीची हे सेना मीच झालो होतो ना निद्रावशे. आता सेना ते सेना नोहे हे मीच एकू आगवे ऐसे एकत्वे मानवे विश्वतया. मग तो जीव हे भाष सरे आ ब्रह्म परमात्म बोधे भरे ऐसे भजती ज्ञानाद्वरे एकत्वे येणे. अथवा अनादिचे अनेक जे असारिके एका एक आणि नामरूपाधिक तेही विषम. म्हणून विश्व भिन्न परी न भेदे तयांचे ज्ञान जैसे अवयव तरी अनान परी एकेच देहीचे. का शाखा सानिया थोरा परी आहात एकाच तरुवरा बहुरश्मी परी दिनकरा एकाच जेवी. देवी नाना विधा व्यक्ती अनाने नावे अनानी वृत्ती ऐसे जाणती भेदला भूती अभेदा माते. येणे वेगळालेपणे पांडवा करीती ज्ञान यज्ञू बरवा जे न भेदती या जाणीवा जाणती म्हणवनी. ना तरी जे धवा जे ठाई देखती जे काही ते मी वाचूनी नाही ऐसाची बोधू. पाहे पहा बुडबुडा जेवता जाये तेवते जळेक तया आहे. मग विरे अथवा राहे तरी जळाची माझी. का पवने परमाणू उचलले ते पृथ्वीचे हे नाही गेले आणि मागवते जरी पडले तरी पृथ्वीची वरी. तैसे भलतेत भलतेने भावे भलतेही हो अथवा नोहावे परिते मीचे आगवे होऊन ठेले. अगा हे जेवढी माझी व्याप्ती तेवढीच तयांची प्रतीती ऐसे बहुधाकारी वर्तती बहुच होऊनी. हे भानुबिंब आवडे तया सन्मुख जैसे धनंजया तैसे ते विश्वायया समोर सदा. अगा तयांची या ज्ञाना पाठीपोट नाही अर्जुना वायू जैसा गगना सर्वांगी असे. तैसा मी जे तुला आघवा तेच तुक तयांची या सद्भावा तरी न करिता पांडवा भजन झाले. एरवी तरी सकळ मीच आहे तरी कवणी कै उपासला नोहे. येथ एके जाणणे निविण की ठाये अप्राप्तासी. परिते असो येणे उचिते ज्ञानयज्ञे यजित साते जे उपासिती माते ते सांगितले. अखंड सकळ हे सकळी मुखी सहज अर्पतसे मज एकी की नेणण्यासाठी मूर्खी न पविजेची माते. तोची जाणीवेचा उदो जरी होये तरी मुदल वेदू तो मीच आहे आणि तो विधानाते जिया विये तो क्रतुही मी. मग तया कर्मा पासवनी बरवा जो सांगो पांगू आघवा यज्ञू प्रकटे पांडवा तोही मी गा. स्वाहा मी स्वधा सोमादी औषधी विविधा आज्य मी समिधा मंत्र मी हवी. होता मी हवन कीजे जेथ तो अग्नी रूप माझे आणि हुत वस्तू जे जे तेही मीची. पै जयाचेनी अंगसंगे ये प्रकृतिस्तव अष्टांगे जन्म पाविजतसी वेगे जगे तो पिता मीच गा. अर्धनारी नटेश्वरी जो पुरुषू तोच नारी देवी मी चराचरी माताई होय. आणि जाले जग जेथ राहे जेणे जीवित वाढत आहे ते मी वाचून नोहे आन निरुते. ये प्रकृती पुरुषो दोन्ही उपजली जयाची या मनी तो पितामह त्रिभुवनी विश्वाचा मी. आणि आघवे या जाणणे यांची या वाटा जया गावा येती सुभटा जे वेदांची या चोटा वेद्य म्हणजे
जेथ नाना मता बुझावणी झाली, एकमेका शास्त्रांची अनोळखी फिटली, चुकली ज्ञाने जेथ मिळो आली, जे पवित्र म्हणजे पै ब्रह्मबीजा झाला अंकुरू, घोष ध्वनी नाद आकारू, तयांचे भवन जो ओंकारू, तोही मी गा. जया ओंकाराची ये कुशी, अक्षरे होती अ उ मकारेसी, जिये उपजत वेदेसी, उठली तिन्ही म्हणून ऋक यजुस साम, हे तिन्ही म्हणे मी राम, एवं मीची कुलक्रम शब्द ब्रह्माचा. हे चराचर आघवे, जिये प्रकृती आतू साठवे, ते सिणली जेथ विसवे, ते परमगती मी. आणि जयाचेनी प्रकृती जिये, जेणे अधिष्ठली विश्वविये, जो येऊनी प्रकृती ये गुणाते भोगी, तो विश्वश्रेयेचा भरता मीच गा पांडुसुता. मी गोसावी समस्ता त्रैलोक्याचा, आकाशे सर्वत्र वसावे, वायू नावबरी उभे या नसावे, पावके दहावे वर्षावे जळे, पर्वती बैसका न संडावी, समुद्री रेखा नोलांडावी, पृथ्विया भूते वाहावी, हे आज्ञा माझी. म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हालविला प्राणू हाले, जो जगा चालिता, म्याच नियमिला साता, काळू ग्रासतसे भूता, म्हणे ये म्हणयागते पांडुसुता सकळे जयाची. ऐसा जो समर्थू, तो मी जगाचा नाथू, आणि गगना ऐसा साक्षीभूतू, तोही मीची. ही नामरूपी आघवा, जो भरला असे पांडवा, आणि नामरूपाही ओलावा आपणची जो. जैसे जळाचे कल्लोळ आणि कल्लोळी आती जळ, ऐसेनी वसवितू असे सकळ, तो निवासू मी. जो मज होय अनन्य शरण, तयाचे निवारी मी जन्म मरण, म्हणून शरणागता शरण्य मीची एकू. मी एकू अनेकपणे वेगळालेनी प्रकृती गुणे, जीत जगाचेनी प्राणे वर्ततू असे. जैसा समुद्र थिल्लर न म्हणता भलतेत बिंबे सविता, तैसा ब्रह्मादी सर्वाई भूता सुरुत्तो मी. मी चिगा पांडवा, यया त्रिभुवनासी ओलावा, सृष्टी क्षय प्रभवा मूळ ते मी. बीज रुखाते प्रसवे, मग ते रुखपण बीजीच सामावे, तैसे संकल्पे होय आघवे, पाठी संकल्पी मिळे. ऐसे जगाचे बीज संकल्पू, अव्यक्त वासना रूपू, तयासी कल्पांती जेथ निक्षेपू, होय ते मी. ये नाम रूपे लोटती, वर्ण व्यक्ती आटती, जातीचे भेद फिटती, जै आकार नाही, तै संकल्प वासना संस्कार, माघवते रचावया आकार, जेथ राहोनी असती अमर, ते निधान मी. मी सूर्याचेनी वेशे तपे, तै हे शोषे, पाठी इंद्र होऊनी वर्षे, तै पुढती वरे. अग्नी काष्ठे खाये, ते काष्ठचे अग्नी होये, तैसे मरते मारिते पाहे स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या भागी जे जे, तेही पै रूप माझे, आणि न मरते तव सहजे अविनाश मी. आता बहु बोलूनी सांगावे, ते एकी वेळा घे पा आघवे, तरी संता संत जाणावे मीचे गा. म्हणून अर्जुना, मी नसे ऐसा कोणी ठाव असे, परी प्राण्यांचे दैव कैसे, जे न देखती माते. हे आतु बाहेरी मिया कोंदले, जग निखिल माझेची ओतले, की कैसे कर्म तया आले, जे मीच नाही म्हणते. तरंग पाणीये विण सुकती, रश्मी वाती उणे न देखती, तैसे मीच ते मी नवती विस्मयो देखे. परी अमृत कोहा पडिजे, का आपण पयाते कडे काढीजे, ऐसे अर्थी काय कीजे अप्राप्तासी. ग्रासा एका अन्नासाठी अंधू धावता, पाये किरीटी आढळला चिंतामणी लोटी आंधळेपणे, तैसे ज्ञान जै सांडूनी जाये, तै ऐसी हे दशा आहे. म्हणून कीजे ते केले नोहे ज्ञाने विण. आंधळे या गरुडाचे पांखा हाती, ते कवण उपेगा जाती, तैसे सत्कर्माचे उपखे ठाती ज्ञाने विण. देख पा किरीटी, आश्रम धर्माची या रहाटी, विधी मार्गा कसवटी, जे आपणची होतो. यजन करिता कवतिके, ती वेदांचा माथा तुके, क्रिया फळेसी उभी ठाके पुढा जया. ऐसे दीक्षित जे सोमप, जे आपणची ज्ञाचे रूप, तीही तया पुण्याचे नी नावे पाप जोडिले देखे. जे
श्रुतीत्रयी ते जाणोनी शतरू वेरी यज्ञा करुनी यजिली याही माते चुकवनी स्वर्गावरिती जैसे कल्पतरू तळवटी बैसोनी झुळये पाडी गाठी मग निदैव निघे किरीटी दैन्य करू तैसे शतक्रतू यजिले माते की इच्छिता ती स्वर्ग सुखाते आता हे पुण्य की निरुते पाप नोहे म्हणून मजविण पाविजे स्वर्गू तो अज्ञानाचा गा पुण्य मार्गू ज्ञानिये तया ते उपसर्गू हानी म्हणती एरवी तरी नरकीचे दुःख पाहुनी स्वर्गा नावकी सुख वाचुनी नित्यानंद निर्दोख ते स्वरूप माझे मज येता पै सुभटा हा द्विदुगा वाटा स्वर्ग नरक या वाटा चोरांच्या स्वर्गा पुण्यात्मके पापे येईजे पापात्मके पापे नरका जाईजे मग मातेची जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य आणि मजची माझी असता जेणे मी दुरावे पांडुसुता ते पुण्य ऐसे म्हणता जीवन जडे परी असो आता प्रस्तुत ऐके या परी ते दीक्षित यजूनी माते यचित स्वर्ग भोग मग मी न पविजे ऐसे जे पापरूप पुण्य असे ते लाधलेनी सौरसे स्वर्गा येते जेथ अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारिके वाहन राजधानी भवन अमरावती जेथ महासिद्धींची भांडारे अमृताची कोठारे जिये गावी खिल्लारे कामधेनूची जेथ उळिगे देव पायिका सैंग चिंतामणीची या भूमिका विनोद वनन वाटिका सुरतरूंची या गंधर्व गात गाणी जेथ रंभे ऐसिया नाचणी उर्वशी मुख्य विलासिनी अंतौरिया मदन ओळगे शेजारे जेथ चंद्रू सिंपे साबरे पवना ऐसे म्हणियारे धावणे जेथ पै बृहस्पती मुख्य आपण ऐसे स्वस्ती श्रियेचे ब्राह्मण भाटिवेचे सुरगण किंकर जेथे लोकपाळ रांगेचे राऊत जिये पदवीचे उच्चै श्रवा खाचे खोलणीये हे बहु असो जे ऐसे भोग इंद्र सुखा सरिसे ते भोगती जव असे पुण्यलेशू मग तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारे मर्त्य लोका चैसा भाडीचा कवडा वेचे मग दारहीची पुनये तयाचे ऐसे लाजिरवाणी दीक्षितांचे काय सांगू एवं थितया माते चुकले जिही पुण्ये स्वर्ग कामिले तया अमरपण ते वाव झाले अंती मृत्यू लोकू अगा स्वप्नी निधान पावे परी ते चिलिया हारपे आगवे तैसे स्वर्ग सुख जाणावे वेदज्ञांचे अर्जुना वेदविद जरी झाला तरी माते नेणता वाया गेला कणू सांडवनी उपणीला कोंडा जैसा म्हणून मज एके विण हे त्रयी धर्मा कारण माते जाणवनी काहीची नेण तू सुखिया होसी पै सर्व भावेसी उखिते हे ओपिले मज चित्ते जैसा गर्भ गोळू उद्यमाते कोणाही नेणे तैसे मी वाचून काही आणिक गोमटेची नाही मजची नाम पाही जिणेया ठेविले ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतत साते माते जे उपासिती तयाते मीची सेवी ते एकवटुनी जे क्षणी अनुसरले गा माझी या वाहणी तेव्हाची ते मजची पडले तेव्हाची तयांची चिंतवणी मजची पडली मग तीही जे जे करावे ते मजची पडले आगवे जैसी अजात पक्षाचे नि जीवे पक्षिणी जिये का आपुलिता नभूक नेणे तया निके ते मायेसीच करणे तैसे अनुसरले मज प्राणे तयांचे सर्व मी करी तया माझी या सायुज्याची चाड तरी तेची पुरवी कोड का सेवा म्हणती तरी आड प्रेम सोये ऐसा मनी धरिती जो भाव तो पुढपुढा लागे तया देऊ आणि दिदलियाचा निर्वाहो तोही मीची करी हा योगोक्षोमो आमचा अगवा तयांचा मजची पडला पांडवा जयांच्या सर्व भावा आश्रयो मी आता अनिक संप्रदाये परी माते नेणती समवाये जे अग्नी इंद्र सूर्य सोमाई म्हणून यजती तेही कीर मातेची होय का जे हे आघवे मीचे आहे परी ते भजती उजिरी नोहे विषम पडे पाहे पहा पल्लव वृक्षाचे हे नवती एकाची बीजाचे परी पाणी घेणे मुळांचे ते मुळीची घापे का दाही इंद्रिया हाती ये जरी एकीची देहीची होती आणि ही सेविले विषय जाती एकाही टाया तरी
करोनी रसोये बरवी, कानी केवी भरावी, फुले आणोनी बांधावी डोळा केवी, ते तर रसू तो मुखेची सेवावा, परिमळू तो घ्राणेची घेयावा, तैसा मी तो यजावा मीची म्हणून. एर माते नेणोनी भजन, ते वायाचे गा आणि आन, म्हणून कर्माचे डोळे ज्ञान, ते निर्दोष होवावे. एरवी पाहे पा पांडुसुता, यया यज्ञोपचारा समजता, मी वाचोनी भोगता कवणू आहे. मी सकल यज्ञाची आधी, आणि यजनाया मीची अवधी, की माते चुकवनी दुर्बुद्धी देवा भजले. गंगेचे उदक गंगे जैसे, अर्पिजे देव पुत्र पितरोद्देशे, माझे मज देती तैसे परी आना निभावी. म्हणून ते पार्था, माते न पवतीची सर्वथा, मग मनी जे वाहिली असता ते थाले. मने वाचा करणी, जयांची भजने देवांची आवाहणी, ते शरीर जात क्षणी देवचे झाले. अथवा पितरांची व्रते वाहती, जयांची चित्ते, जीवित सरता तया ते पितृत्ववरी. का क्षुद्र देवतादी भूते, तीची जयांची परमदैवते, जी अभिचारिकी तया ते उपासिले, तया देहाची जवनिक फिटली आणि भूतत्वाची प्राप्ती झाली. एवं संकल्पवशे फळली कर्मे तया. मग मीची डोळा देखिला, जी कानी मीची ऐकिला, मनी मी भाविला, वानिला वाचा, सर्वांगे सर्वाठाई, नमस्कारिला मीची जी, दान पुण्यादी जे काही ते माझी मोरा. जी माते अध्ययन केले, जे आत बाहेरी म्याच धाले, जयांचे जीवित जोडले मजची लागी, जे अहंकारू आहत अंगी, आम्ही हरीचे हे भूषवावया लागी, जे लोभिये एकची जगी माझे नि लोभे, जे माझेनी कामे सकाम, जे माझेनी प्रेमे सप्रेम, जे माझे भुली सभ्रम नेणती लोकू, जयांची मातेची जाणती शास्त्रे, मी जोडे जयांचेनी मंत्रे, ऐसेनी चेष्टा मात्रे भजले मज. ते मरणा आईलीकडे मज मिळवून गेले पुढे, मग मरणी आणीकडे जातील केवी. म्हणून मध्याज झाले ते सायुज्या माझी आले, जी उपचार मिसे दिदले आपण पे मज. पण अर्जुना माझा ठाई, आपण पेनी विण सौरसू नाही, मी उपचारी कवणी नाकळेगा. येथ जाणीव करी तेची नेणे, आथले पण मिरवी तेची उणे, आम्ही झालो ऐसे म्हणे ते कहीच नोहे. अथवा यज्ञदानादी किरीटी, का तपे हन जे हुटहुटी, ते तृणा एकासाठी न सरेत. पाहे पा जाणीवेचे निबळे, कोणी वेदापासून असे आगळे, की शेषाऊनी तोंडागळे बोलके आती, तोही अंतरुणाखाली दडे, एरू नेती म्हणून बहुडे, येत सनकाधिक वेडे पिसे झाले. करिता तापसासी कडसणी, कवणू जवळा ठेविजेल शूळ पाणी, तोही अभिमान सांडूनी पायवणी माथा वाहे. ना तरी आथिलेपणे सरीसी, कोणी आहे लक्ष्मी या ऐसी, श्रेय सारिकी या दासी घरी जी येते, या खेळता करीती घरकुली, तया नावे अमरपुरे जरी ठेविली, तरी न होती काय बाहुली इंद्राधिक तयांची. जे नावडवून जेव्हा मोडती, तेव्हा महेंद्रांचे रंक होती, किया झाडा जेवते पाहती ते कल्पवृक्ष, ऐसे जियेची या जवळिका, सामर्थ्य घरीची या पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायका न मनेची येत. मग सर्वस्वे करी सेवा, माणू सांडूनी पांडवा, ते पाय दुवावयाची या दैवा पात्र झाली. म्हणून थोरपण परहा सांडिजे, एथ व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे, तई जवळीक माझी. अगा सहस्त्रकरांची दिठी पुढा चंद्रूही लोपे, किरीटी ते तर खद्यो तू का उठउटी आपुले नितेजे. तैसे लक्ष्मीचे थोरपण न सरे, जेथ शंभूचेही तप न पुरे, तेथ एर प्राकृत हिंदरे जावो काईला आहे. या लागी शरीर सांडोवा कीजे, सकळ गुणांचे लोण उतरिजे, संपत्ती मधु सांडिजे कुरवंडी करोनी. मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावया चेनी मिशे, फळ एक आवडे तैसे भलतयाचे. भक्तू माझी याकडे दावी, आणि मी दोन्ही हात ओढवी, मग देठून संडिता सेवी आदरेसी. पैंगा भक्तीचेनी नावे, फूल मज एक देयावे, ते लेखे तरी म्या तुरुंबावे, परी मुखीची घाली. हे असो काहीसी फुले, पानची एका आवडते झाले, ते साजूकही न हो सुकले भरतैसे.
परी सर्व भावे भरले देखे. आणि भुकेला ऐसा अमृते तोखे, ते पत्रची परी तेणे सुखे आरोग लागे. अथवा ऐसेही एक घडे, जे पालाई परी न जोडे, तरी उदकाचे साकडे नव्हेल की. ते भलतेथ निमोले, न जोडिता असे जोडले. तेची सर्वस्व करूनी अर्पिले जेणे मज. तेणे वैकुंठापासोनी विशाळे, मज लागी केली रावळे. कौस्तुभावनी निर्मळे लेणी दिदली. दुधाची शेजारे क्षीराब्दी ऐसी मनोहरे, मज लागी अपारे सृजली तेणे. कर्पूर चंदनू आगरू, ऐसे या सुगंधाचा महामेरू. मजा हातिवा लाविला दिनकरू दीपमाळे. गरुडासारखी वाहने, मज सुरत रुंची उद्याने. कामधेनूची गोधने अर्पिली तेणे. मजा अमृतावनी सुरसे, बोनी ओगरली बहुअसे. ऐसा भक्ताचेनी उदकलेशे, परितोषे गा. हे सांगावे काही किरीटी, तुम्ही देखिले आपुलिया दिठी. मी सुधामयाची या सोडी गाठी, पवया लागी. पैंगा भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे. आम्ही भावाचे पाहुणे भलतैया. एर पत्र पुष्प फळ, हे बजावया मिस केवळ. वाचून आमचा लाग निष्कळ भक्ती तत्व. म्हणून अर्जुना अवधारी, तू बुद्धी एकी सोपारी करी. तरी सहजे आपुलिया मनोमंदिरी, न विसंबे माते. जे जे काही व्यापार करीसी, का भोग हनजे भोगिसी. अथवा यज्ञी यजिसी नानाविधी, ना तरी पात्र विशेषे दाने. का सेवका देसी जीवने, तपादी साधने प्रते करिसी. ते क्रियाजात आघवे, जे जैसे निफजेल स्वभावे. ते भावना करोनी करावे माझिया मोहरा. परी सर्वथा आपुले जीवी, केलियाची से काही नुरावी. ऐसी ध्वनी कर्मे देयावी माझिया हाती. मग अग्निकुंडी बीजे घातली, ती अंकुरदशे जेवी मुकली. तेवी न फळतीची, मज अर्पिली शुभाशुभे. अगा कर्मे जई उरावे, तै तीही सुखदुःखी फळावे. आणि तया ते भोगावया यावे देहा एका. ते उगणिले मज कर्म, तेव्हाची पुसले जन्म. जन्मासवे श्रम, वरिचिलीही गेले. म्हणून अर्जुना ययापरी, पाहेचा वेळू नव्हेल भारी. हे संन्यास युक्ती सोपारी, दिधली तुझ. या देहाची या बांधवडी न पडिजे. सुख दुःखांची या सागरी न बुडिजे. सुखे सुखरूपा घडिजे माझी याची अंगा. तो मी पुससी कैसा, तरी जो सर्वभूती का सरिसा. जेथ आप पर ऐसा विभागु नाही. जे ऐसिया माते जाणोनी, अहंकाराचा कुरठा मोडोनी. जीवे कर्मे करूनी भजत माते. ते वर्ततही असती देही, परी देही ना ते माझ्या ठाई. आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. सविस्तर वटत्व जैसे, बीज कणिके माझी असे. आणि बीज कणू असे वटी जेवी. तेवी आम्हा तया परस्परे, बाहेरी नामाचीची अंतरे. वाचून आतवटे वस्तू विचारे, मी तेची ते. आता जायांचे जैसे लेणे, अंगावरी आहाच वाणे. तैसे देह धरणे उदास तयांचे. परिमळू निघालिया पवना पाठी, मागा ओस फूल देठी. तैसे आयुष्याची मुठी, केवळ देह. एरू अवष्टंभू जो आघवा, तो आरूढवनी मदभावा. मदचे आतू पांडवा पैठा झाला. ऐसेनी भजतेनी प्रेम भावे, दया शरीरही पाठी न पवे. तेणे भलते या होवावे जातीच्या. आणि आचरण पाहता सुभटा, तू तो दुष्कृत्यांच्याची किरू सेल वाटा. परी जीवित वेचिले चोटा, भक्तीची या की. अगा अंतीची या मती, साचपण पुढली गती. म्हणून जीवित जेणे भक्ती दिधले शेखी. तो आधी जरी दुराचारी, तरी सर्वोत्तमूचे अवधारी. जैसा बुडाला महापुरी, न मरतू निघाला. तयाचे जीवित ऐली थडिये आले. म्हणून बुडाले पण जेवी वाया गेले. तेवी नुरेची पाप केले, शेवटीची ये भक्ती. यया लागी दुष्कृती जरी झाला, तरी अनुताप तीर्थी नाला. नाहुनी मजा आतू आला सर्व भावे. तरी आता पवित्र तयाचेची कुळ, अभिजात्यतेची निर्मळ. जन्मले याचे फळ, तयासीची झाले. तोची सकळ पडिनला, तपे तोची तपिनला. अष्टांगू अभ्यासिला योगु तेणे. हे असो बहुत
पार्था तो उतरला कर्मे सर्वथा, जयाची अखंड आस्था मजची लागी. आगविया मनोबुद्धीच्या रहाटी, भरोनी एकनिष्ठतेची पेटी, मज माझी किरीटी निक्षेपिली जेणे. तो आता अवसरे मजसारखा होईल, ऐसा हन भाव तुझ जाईल. हा घा अमृता तू राहिल, तया मरण केवी. पै सूर्यू जो वेळून दैजे, तया वेळाची नावकी रात्री म्हणिजे. तेवी माझी ये भक्ती विणकीजे, ते महापाप नोहे. म्हणूनी तयाची या चित्ता, माझी जवळीक झाली पांडुसुता. तेव्हाची तो तत्वता माझे रूप. जैसा दीपे दीपू लाविजे, तेत आदिलू कोणू हे नेणीचे. तैसा सर्वस्वे मज भजे, तो मीच ओवनी टाके. मग माझी नित्य शांती, तया दशा तेची कांती. किंबहुना जिती माझे निजीवे. एथ पार्था पुढत पुढती, तेची ते सांगो किती. तरी मिया चाड, तरी भक्ती न विसंबिजे. अगा कुळाच्या चौकटपणा न लगा, अभिजात ते झणेश लागा. व्युत्पत्तीचाही वाहुगा सोसू का वाहा. का रूपे वयसा माझा, आतिलेपणे काया गाजा. एक भावो नाही माझा, तरी पल्हाळते. कणे विण सोपटे, कणसे लागली आती एक दाटे. काय कराल गोमटे ओस नगर, ना तरी सरोवर आटले. राणी दुखिया दुखी भेटले, का वांझा फुली फुलले झाड जैसे. तैसे सकळ ते वैभव, अथवा कुळ जाती गौरव. जैसे शरीर आहे सावयव, परी जीवूची नाही. तैसे माझी या भक्ती विण, जळवते जियाले पण. अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. पै हिवराची दाट सावली, सज्जनी जैसी वाळली. तैसी पुण्ये डावलूनी गेली, अभक्ता ते. निंब निंबोळी मोडवणी आला, तरी कावळे आसी सुकाळू झाला. तैसा भक्तिहीनू वाढिनला, दोषाची लागी. का खंडरसी खापरी वाढिले, वाढूनी राती चौवटा सांडिले. तेथ सुणयांच्या ऐसे झाले जियापरी. तैसे भक्तिहीनाचे जिणे, जो स्वप्नी परी सुकृत नेणे. ते संसार दुःखासी भाणे, ओगरिले गा. म्हणून कुळ उत्तम नोहावे, जाती अंत्यादी ओहावे. वरी देहाचेनी नावे पशुई लाभो. पाहे पा सावजे हातीरू धरिले, तेणे या काकुळती माते स्मरिले. की तयाचे पशुत्व वाव झाले, पातले माते. अगा नामे घेता ओकटी, जे आगविया अधमांची शेवटी. तिये पाप योनी ही किरीटी जन्मले जे. ते पाप योनी मूढ मूर्ख जैसे दगड, परी माझ्या ठाई दृढ सर्व भावी. जयांचे वाचे माझे आलाप, दृष्टी भोगी माझेची रूप. जयांचे मन संकल्प माझाची वाही. माझी या कीर्ती विण, जयांचे रीते नाही श्रवण. जया सर्वांगी भूषण माझी सेवा. जयांचे ज्ञान विशो नेणे, जाणीवा मजचे का ते जाणे. जया ते जयासी ऐसे लाभे, तरी जिणे एरवी मरण. ऐसा अगवाची परी पांडवा, जिही आपुलिया सर्व भावा. जिया वया लागी ओलावा मीच केला. ते पाप योनी ओतुका, ते श्रुताधीत न ओतुका. परी मजसी तुकिता तुका तुटी नाही. वाहे पहा भक्तीचेनी आतिलेपणे, दैते देवा आणिले उणे. माझे नृसिंहत्व लेणे, जयाची महिमे. तो प्रल्हाद उगा मजसाठी, घेता बहुते सदा किरीटी. काजे मिया देयावे ते गोठी, तयाची या जोडे. एरवी दैत्यकुळ साचो कारे, परी इंद्रूही सरी न लाहे उपरे. म्हणूनी भक्ती गा येत सरे, जाती अप्रमाण. राजाज्ञेची अक्षरे आहाती, तिये चामा एका जया पडती. तया चामासाठी जोडती सकळी वस्तू. वाचूनी सोने रुपे प्रमाण नोहे, एत राजाज्ञा समर्थ आहे. ते चामची एक जैल आहे, तेणे विकती आगवी. तैसे उत्तमत्व तैं तरे, तैंची सर्वज्ञता तरे सरे. जै मनोबुद्धी भरे माझे निप्रेमी. म्हणूनी कुळ जाती वर्ण हे आघवेची गा अकारण. एथ अर्जुना माझे पण सार्थक एक. तेची भलतेणे भावे, मन मजा आतु येते होवावे. आले तरी आघवे मागील वाहू. जैसे तवची वहाळ ओहळ, जवन पवती गंगाजळ. मग होऊन टाकती केवळ गंगारूप. का खैर चंदन काष्ठे, हे विवंचना तवची घटे.
जव न घापती एकवटे अग्नी माझी. तैसे क्षत्रिय वैश्य स्त्रिया का शूद्र अंत्यादी या जाती तवची वेगळा लिया जव न पवती माते. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले जेव्हा भावे होती मज मीनले. जैसे लवण कण घातले सागरावरी. तवची नदा नदींची नावे तवची पूर्व पश्चिमेचे यावे जव न येती आगवे समुद्रापासी. हेची कवणे एके मिशे चित्त माझ्या ठाई प्रवेशे. इतुले हो मगा पैसे मी होणे असे. अगा वरी फोडावया लागी लोह मिळो की का परिसाची या अंगी. का जे मिळतीये प्रसंगी सोनेची होईल. वाहे पा वालभाचेनी व्याजे तिया वज्रांगणांची निजे. मज मीनलिया काय माझे स्वरूप नव्हतीची. ना तरी भ्याचेनी मिसे माते न पविजेची काय कंसे. की अखंड वैरावेशे चेद्यादिकी. अगा सोयरेपणेची पांडवा माझे सायुज्य यया यादवा. पै ममत्वे वसुदेवादिका सकळा. नारदा ध्रुवा क्रूरा शुका हन सनत कुमारा. यया भक्ती मी धनुर्धरा प्राप्यु जैसा. तैसाची गोपिकासी कामे तया कंसा भय संभ्रमे. एरा घातके मनोधर्मे शिशुपालादिका. अगा मी एकुल आणीचे खागे मज येवोये भलतेणे मार्गे. भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. म्हणून पार्था पायी प्रवेशावया माझ्या ठाई. उपायांची नाही वाणी येत आणि भलतीये जाती जन्मावे. मग भजिजो अथवा विरोधावे परिभक्त का वैर्या व्हावे माझे याची. अगा कवणे एके बोले माझे पण जरी झाले तरी मी होणे आले हाताने ऋते. या लागी पापयोनी अर्जुना का वैश्य शूद्र अंगना. माते भजता सदना माझी या येती. मग वर्णा माझी छत्र चामर स्वर्ग जयांचे वग्रहार. मंत्र विद्येसी माहेर ब्राह्मण जे. जे पृथ्वी तळीचे देव जे तपावतार सावयव. सकळ तीर्थी तीर्थासी दैव उदैले जे. जे अखंड वसिजे यागी वेदाची जे वज्रांगी. जयांची दिठीची या उत्संगी मंगळवाडे. जयांची या अस्तेचेनी ओले सत्कर्म पाल्हाळी बोले गेले. संकल्पे सत्य जियाले जयांचेनी. जयांचेनी गा बोले अग्नीसी आयुष्य झाले. म्हणून समुद्रे पाणी आपुले दिदले प्रीती. मिया लक्ष्मी केली परवती फिडूनी कौस्तुभ घेतला हाती. मग ओढविली वक्षस्थळाची वाखती चरणरजा जयांची या. अजूनी पाऊलाची मुद्रा मी उरी वाहेगा सुभद्रा. जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागे. जयांचा कोपू सुभटा काळाग्ने रुद्राचा वसवटा. जयांचे प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. असे पुण्य पुंज जय ब्राह्मण आणि माझ्या ठाई अतिनिषण्ण. आता माते पावती हे कवण समर्थने. पाहे पा चंदनाचेनी अंगानळे शीतले निंब होते जे जवळे. तीही निर्जीवी ही देवांची निडळे बैसणी केली. मग तो चंदनू तेथ न पवे ऐसे मनीची कैसे निधरावे. अथवा पातला हे समर्थावे तेव्हा काही साच. तेथ जेथ निववील ऐसिया आशा हरे चंद्रमा आधा ऐसा. वाईजत असे शरसा निरंतर. तेथ निवविता आणि सगळा परिमळे चंद्रावनी आगळा. तो चंदनू काही स्वलीळा सर्वांगी न बदिसे. का रथ्योदके जियेचे कासे लागलिया समुद्रू झाली अनायासे. तिये गंगेसी काही अनारिसे गत्यंतर असे. म्हणून राजर्षी हन ब्राह्मण जया गती मती मीची जाण मीची शरण. तया त्रिशुद्धी मीची निर्वाण स्थिती मी. या लागी शतजर्जन नावे रिगवनी निश्चिंता व्हावे. कैसेनी उघडिया असावे शस्त्रवर्षी. अंगावरी पडता पाषाण न सुवावे केवी ओढण. रोगे दाटला आणि उदासपण ओकदेसी. जेथ चहूकडे जळतसे वणवा तेथोनी कैसेनी न निकिजे पांडवा. तेवी लोका येऊन यया सोपत्रवा केवी न भजिजे माते. अगा माते न भजावा या लागी कवन बळपा आपुले अंगी. काही घरी की भोगी निश्चिंती केली. ना तरी विद्या की वयसा यया प्राणियासी हा ऐसा. मज न भजता भरवसा सुखाचा झाला. तरी भोग जात जेतुले ते एका देहाची आणि किया लागले. आणि येथ देह तव असे पडले काळाच्या तोंडी. बापा दुःखाचे केणे सुटले जेथ मरणाचे भरे लोटले. तिये मृत्यूलोकीची ये असे घडले हाट वेळे येणे. आता
सुखेसी जीविता कैसी ग्राहकी किजेला पांडुसुता काही राखोंडी फुंकिता दिपू लागे. अगा विषाचे कांदे वाटुनी जो रस घेई जे पिळुनी तया नाव अमृत ठेवुनी जैसे अमर होणे. का शीश खांडूनी आपुले पायीच्या खती बांधिले तैसे मृत्यूलोकीचे भले आहे आगवे. म्हणून मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवडाची श्रवणी कैची सुखनिद्रा अंतरुणी इंगळांच्या. जे लोकीचा चंद्रू क्षयरोगी जेत उदयो होय असता लागी दुःख लेऊनी सुखाची अंगी सळित जगाते. जेथ मंगळाची या अंकुरी सभेची अमंगळाची पडे पोहरी मृत्यू उदराची या परिवरी गर्भ घेऊसी. जे नाही तया ते चिंतवी तव तेची नेई जे गंधर्वी गेलियाची कवणे गावी शुद्धी न लभे. अगा गिवसिता अघवा वाटी परतले पाऊलची नाही किरीटी सैंग निमालियांची या गोठी तिये पुराणे जेथीची. जेथीची अनित्यतेची थोरी करीतया ब्रह्मयाचे आयुष्यवीरी कैसे नाही होडे अवधारी निपटून या. ऐसी लोकांची ये नांदणुक तेथ जन्मले आतीचे लोक तयांच्या निश्चिंतीचे कौतिक दिसत असे. पै दृष्टाची ये जोडी लागी भांडवल न सुटे कवडी जेथ सर्वस्वे आणि तेथ कोडी विचिती का. जो भव्ये विषय विलासी गुंपे तो म्हणती वाये पडिला सापे. जो अभिलाष भारे दडपे तया ते सज्ञान म्हणते. जयाचे आयुष्य धाकुटे होय बळ प्रजा जिरवणी जाय तयाचे नमस्कार जती पाय वडील म्हणून. जव जव बाळ बळ्या वाढे तव तव भोजे नाचती कोडे आयुष्य निमाले आतुलीकडे ते ग्लानी नाही. जन्मलिया दिहेक दिवसे हो लागे काळाची आयसे की वाढती करीती उल्हासे विती गुडिया. अगा मरा बोलू न साहती आणि मिरिया तरी रडती परी असते जात न गणिती गैसपणे. दरदुर सापे गिरिज तू उभा तो मासिया वेटाळी जिभा तैसे प्राणिये कवणा लोभा वाढविती तृष्णा. हा कटा ओखटे हे मृत्यूलोकीचे उफराटे एथ अर्जुना जरी अवचटे जन्मलासी तरी झडझडवून वहिला निग ये भक्तीची ये वाटे लाग जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. तू मन हे मीची करी माझिया भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. माझेनी अनुसंधाने देख संकल्प जाळणे निश्चयख मद याजी चोख याचे नाव. ऐसा मिया अथिला होसी तेथ माझियाची स्वरूपा पावसी. हे अंतःकरणीचे तुझसी बोली जत असे. अगा आगव्या चोरिया आपुले जे सर्वस्वामी असे ठेविले ते पाहुनी सुख संचले होऊन टासे. ऐसेनी सावळेनी परब्रह्मे भक्त काम कल्पद्रुमे बोलिले आत्मारामे संजयो म्हणे. अहो ऐकता सा अवधारा तव या बोला निवान तू म्हातारा. जैसा म्हैसा नुटी का पुरा तैसा उगलाचे असे. तेत संजय माथा तुकिला हा अमृताचा पाऊस वर्षला हा येतची असं तू गेला सिजिया गावा. तरी दातारू हा अमुचा म्हणून हे बोलता मळेल वाचा. काय झाले याचा भोगूचे ऐसा परी बापू भाग्य माझे जे वृत्त सांगावयाचेनी व्याजे. कैसा रक्षिलो मुनिराजे व्यासदेवी ए तुले हे वाडे सायासे जव बोलतसे दृढे मानसे तव न धरेची आपुलिया ऐसे सात्विके केले. चित्त वाव ठेले आठवू घेत वाचा पांगुळली जितीची तेथ आपाद कंचुकित रोमांच आले. अर्धोन मिलित डोळे वर्ष ताते आनंद जळे आतुलिया सुकोर्मीचेनी बळे बाहेरी कापे. पै आगवाची रोममोळी आला स्वेद कणी निर्मळी देईला मोतियांची कडियाळी आवडे तैसा. ऐसा महासुखाचेनी तिरसे जेत आटणी होईल जीवदशे ते निरोविले व्यासे ते निधीचे हो. आणि कृष्णार्जुनांचे बोलणे घोकरी आले श्रवणे की देह स्मृतीचा तेणे वापसा केला. तेव्हा नेत्रीचे जळ विसर्जी सर्वांगीचा स्वेदू परिमार्जी तेवीच म्हणे अवधारा ओजी धृतराष्ट्राते. आता कृष्ण वाक्य बीजा निवाडू आणि संजयो सात्विकाचा बिवडू म्हणून श्रोतया होईल सुखाडू प्रमेय पिकाचा. अहो अळुमाळू देया अवधान देयावे एतुलेनी आनंद राशीवरी बैसावे. बाप श्रवणेंद्रिया दैवे घातली माळ म्हणून विभूतींचा ठाव अर्जुना दाविल सिद्धांचा राव. तो ऐका म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. 9वा अध्याय संपूर्ण.